कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. रत्नागिरी जिल्ह्यात 5 ठिकाणी घेण्यात येणाऱ्या मॉक ड्रिलमध्ये राजापूरचाही समावेश होता. राजापूर शहरात जवाहर चौकात बुधवारी सायंकाळी 4 वाजता प्रशासनाच्या वतीने अत्यंत यशस्वी पद्धतीनं मॉक ड्रिल करण्यात आलं. पाहूयात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.